फ्रेंड्स नमस्कार. आजचा आपला विषय आहे कोरल ड्रॉमध्ये डिझाईन कशा करायचे. डिझाईन म्हणण्यापेक्षा आपण आज घेऊया विषय फूल वगैरे कसे करायचे किंवा ग्रीटिंग कार्डसाठी आपल्याला फूल वगैरे कसे काढायचे. तर चला चालू करूया आपण आज कोरल ड्रॉ. मी जे कोरल ड्रॉचं व्हर्जन वापरतो ते आहे कोरल ड्रॉ 13 X3. तर एक्सपार्ट सर्वप्रथम तुम्हाला इथं बेजियर टूल घ्यावं लागेल. बघा इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला हा 2 नंबरचा जो ऑप्शन दिसतो ते बेजियर टूलला तुम्हाला क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्यानंतर तुम्हाला फक्त अशा रेषेवरून घ्यायचे. मी रेषेवरून घेतो. जोपर्यंत नोड येत नाही तोपर्यंत तुम्हाला क्लिक करायचं नाही. नोड आलेला आहे आता तिथं क्लिक करू. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर इथं शेप टूलमध्ये 1 नंबरचा ऑप्शन जो आहे तो शेप टूल. त्याला शॉर्टकट काय आहे F10 शेप टूल घेतो. आता काय करायचं तुम्हाला इथं तर हे तर बघा ज्यावेळेस ते थोडं मोठं करतो राईट क्लिक करून तुम्हाला टू कर्व टू लाईन टू कर्व करायचं आहे. कारण ह्या लाईन्स आहेत तुम्हाला ह्याला कर्व करायचं आहे. ह्याला कर्व करून घेतो सुरुवातीला. मग अशा रीतीने घ्यायचं तुम्हाला कर्व करून. आता आपण फक्त ही रेष घेतलेली होती अशी. आपल्याला ते हिथून रेष कर्व करून घ्यायची. मग इथं सुद्धा तुम्हाला ती कन्वर्ट लाईन टू कर्व म्हणून येतं ऑप्शन. बघा आता अशा रीतीने थोडंसं कर्व करतो आपल्याला. पुढच्याला वर घेतो असं ठीक आहे. तर आता हा झालेला आहे आपला कर्व. आता त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे इथं छोटंसं करतो तर ब्रेक करायचं आहे तुम्हाला. ह्या रेषेला पूर्ण आडव्या रेषेला ब्रेक करायचं. जर ब्रेक करण्यासाठी तेव्हा इथं कमांड आहे ब्रेक कर्व. तर ब्रेक कर्व केल्यानंतर बघा थोडं मोठं करतो मी. तशी 2 रेषा येतात. एक रेषेवर घ्यायची तुम्हाला अशी इथे, दुसरी रेषी तुम्हाला अशी नोडमध्ये. नोड आला की नोड आले की ती सोडून द्यायची. नोड आला सोडून. आता काय करायचं आहे तर आणखी थोडंसं तुम्हाला फुलला आकारात तुम्ही दिसू शकता. तुमच्या इच्छेनुसार आणि जसं चांगलं दिसेल असेल तर तुम्हाला ते द्यायचं. ही ब्रेक केल्यामुळे आपले रेष तुटलेले आहे. तर आता नोड आले की तो सोडतो. हे झाले आपलं पहिलं सेशन. आता काय करायचं तुम्हाला ह्याच्यामध्ये कलर फिल करायचे. कलर फिल करण्यासाठी मी इथे 2 नंबरचा ऑप्शन देतो. माहित आहे इंटरॅक्टिव्ह फिल टूल. मला शॉर्टकट काय आहे जे नसतो. ह्या टूल्समध्ये इंटरॅक्टिव्ह फिल टूल मध्ये हे ऑप्शन देतो फिल टूल. आणि ह्या टोकापासून ते ह्या टोकापर्यंत ह्याला क्लिक करू. बघा सुरुवातीला इथे हा कलर आलेला आहे काळा कलर आहे. इथं काय करायचं आता मला इथं कलर बदलायचा. कलर बदलण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल सुरुवातीला इथे तुम्हाला क्लिक करावं लागेल. जो तुमचा आवडता कलर आहे तुम्ही तो इथे घेऊ शकता. मी इथे लाल कलर घेतो. लाल कलर घेतल्यानंतर हा पूर्ण बॉक्सवर लाल कलर आहे. आता मध्ये मला थोडंसं घ्यायचं आहे. मी काय करतो बघा थोडंसं डबल क्लिक करतो. डबल क्लिक केली की ते रेष येते. थोडंसं मी काय करतो थोडंसं फ्रेंड. तर ज्यावेळेस मला कलर असतो तेव्हा जास्त प्रेस करायचं आणि कलर द्यायचा. थोडा त्यापेक्षा फ्रेंड घेतो आणि जो खालचं स्टेशन असतो तिथेही क्लिक करायचं आहे. इथे 3 कलर दिले आपण ह्यालाही थोडासा छोटा घेऊया. एंटर घेऊ. बघा आता थोडी डार्क कलर झाला थोडा मिडियम आणि त्यापेक्षा फ्रेंड करायचा. आता त्यानंतरची कमांड काय आहे आपली तर ह्या फुलाच्या ह्याच्यामध्ये थोड्याशा रेषा काढायच्या. रेषा काढून घेऊ आपण. सेम प्रोसिजर तीच आहे. बेजियर टूल घेतो मी ते बघा थोडंसं छोटे घेतो आणि इथे क्लिक करू. सेम कमांड नंतर राईट क्लिक करून तुम्हाला टू कर्व करायचा आहे. इथेही तसं सेम कर्व करूनच आपली पाकळी झालेली आहे. छोटा आणि मोठा आपण त्याला. आता ह्याला काय करायचं आहे कॉपी आणि पेस्ट. ज्यावेळेस तुम्ही हा घेता तेव्हा इथे क्लिक करायचं आहे तुम्हाला एजला आणि तो थोडंसं असं कर्व करू. छोटे करतो कामाला पुन्हा कॉपी आणि पेस्ट थोडंसं वरी घ्या. हवं तर तुम्हाला आणखी छोटं करू शकता. ठीक आहे. आता या ठिकाणीही सिलेक्ट करतो.
पेस्ट करतो. आता एक कमांड आलेली आहे आपल्याकडची, हे बघा 3 झालेले आहेत. तर इथे एक आहे रिव्हर्स मिरर करतो ह्याला, जेणेकरून फुलं इकडे येईल. आता काय ह्या अँगलने व्यवस्थित सेट करतो. तर आता ह्याला काय करायचं तुम्हाला, तर ग्रुप करायचं. ग्रुप कसा करू शकतो तुम्ही, अशा पद्धतीने ड्रॅग करून सिलेक्ट करायचं आणि इथं ग्रुप करायचं. त्याला शॉर्टकट आहे Ctrl+G. आता हे कमांड काय करतो मी, ह्याला पांढरा कलर फिल ऑलरेडी आहे ह्याच्यामध्ये, फक्त ह्याच्या रेषा काढून घेतो. बघा रेषा आहे, नो आउटलाईन. नो आउटलाईन ह्याची करून घेतो. आता हे पूर्ण चित्र अदृश्य झालेलं आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तर इथे इफेक्ट्स मेनूमध्ये पॉवर क्लिक आणि इनसाइड फेस इनसाइड घ्यायचा. तर ज्यावेळेस तुम्ही हा पाकळीला सिलेक्ट करता आणि इथं बाण असा येतो, ॲरो येतो, ॲरो इथं ॲड करायचा. हा ॲड केल्यानंतर काय करायचं तुम्हाला, राईट क्लिक करून एडिट कंटेंट इथं आलेला आहे. अगोदर पांढरा कलर तुम्ही देऊ शकता, असं म्हणतो सुद्धा. अशा रीतीने तो दिसणार नाही, कारण आपण तो पांढरा कलर दिलेला आहे. ती झाल्यानंतर आपल्याला राईट क्लिक करून काय करायचं, फिनिश एडिटिंग करायचं. तर अशा रीतीने पाकळी आलेली आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, ह्याची आउटलाईन पूर्ण मी काढून, जशी मग आपण जी काढली तशी आता त्याची करूया आउटलाईन पूर्ण. आता नंतरची स्टेप काय करायची आहे तुम्हाला, कॉपी आणि पेस्ट. बघा दुसरं चित्र झालेलं आहे. अशी मी 5 फुले घेतो, 5 पाकळ्या घेतो, 5 पाकळ्या घेतल्या. 5 पाकळ्याला तुम्हाला वेगवेगळे कलर वापरायचे आहे. सेम प्रोसिजर, इंटरॅक्टिव्ह टूल घ्यायचा आहे. तिथे तुम्हाला जो आवडतो कलर तो तुम्ही इथे देऊ शकता. हा जो कलर सेम प्रोसिजर इथे सुद्धा रेड पूर्ण झालेले आहेत आपले पाकळ्या. आता तुम्हाला ह्याला फक्त एका ठिकाणी फिक्स करून टाकायचं. मी ह्याला काय करतो, क्लिक करतो. ज्यावेळेस क्लिक करतो तेव्हा तो रिव्हर्स होतो, असा फिरत असतो. ती पाकळी आहे की थोडंसं ह्यालाही आणखी रिव्हर्स घेतो आणि ठीक आहे. ही झाली कमांड आपली. आता ह्याच त्याची कॉपी करून कॉपी आणि पेस्ट थोडीशी छोटी कॉपी हाला हवं तर, आणि ह्याला सुद्धा म्हणजे कॉपी पेस्ट. हे आता तुला असं सध्या तयार झालं, पण आणखी आता असं लुक आला आहे. तर आपल्याला काय करावं लागलं की, तर थोडीशी मी पाहिजे गोल काढतो. अशी गोल काढण्यासाठी तुम्हाला इथं फिलिप्स टूलमध्ये जायचं. पहिले शॉर्टकट आहे एक्सेल. काही मोठी काढा, काही छोटे काढा, काही अत्यंत छोटे काढा, जसे तुम्हाला आवडतील तसे काढा. काही ठिकाणी तुम्हाला एलिप्स घ्यायची अशी स्टार घेऊ शकता, स्टार टूल म्हणजे स्टार टूल घ्यायची थोडीशी काही ठिकाणी. ठीक आहे. आणि ह्यालाच काय करतो मी, आपण कॉपी आणि पेस्ट. तुम्ही त्याला पाहू शकता. असं थोडंसं लुक चांगलाही लागतं. आपलं पॉझिटिव्ह झालेलं आहे. शेवटची कमांड आपली आहे आता, ही जी डिझाईन तुम्हाला ह्याला सगळ्याला सिलेक्ट करायचं आहे. मी तुम्हाला इथे काय करायचं आहे, ग्रुप करून घेतल्यानंतर ह्याला कलर कुठला जायचं, व्हाईट कलर दिलेला आहे. आणि सर्व रेषे जे आहेत त्याच्या आउटलाईन दिसत, ह्या आउटलाईन सर्व कॅन्सल करून द्यायचं. कॅन्सल करण्यासाठी तुम्हाला नो आउटलाईनमध्ये काढून द्यायचं. पूर्ण हा चित्र गायब झालं तरीही ते तिथं आहे. बरोबर. आता काय घ्यायचं आपल्याला,
इथं कमांड आहे नवीन इंटरॅक्टिव्ह ट्रान्सपरन्सी टूल. तुम्ही याला क्लिक करू. जस्ट मी इथे क्लिक करता एक नवीन टूल बॉक्स येतो. तिथं ट्रान्सपरन्सी जी आहे ती तुम्हाला काय घ्यायची आहे तिथं रेडियल करून घ्या मित्रांनो. ट्रान्सपरन्सी टूल मधून घेऊन आपण पुढे गेलो तर रेडियल रेडियल ज्यावेळेस तुम्ही घेतात तेव्हा इथं ऑटोमॅटिक असे एरो येतात. फक्त याला काय करायचं ऑलरेडी आपण याला ग्रुप केलेलं आहे त्यामुळे इथे फक्त असं त्याच्यावरती करायचं. तर आता आपण बघूया कसं दिसतं आहे त्यावेळेस. ओके मेन पेजवरती घेतो आपण आणि ह्या सर्व ह्या चित्राला तुम्हाला काय करायचं आहे फुल बघा आता कसं झालेलं आहे. आता थोडं मोठं करतो सर्व पाकळ्यावरती ते सामान्य. आता ह्याला मी थोडं ग्रुप करून ग्रुपची कमांड आहे हा मोठं करून छोटे छोटे आपण आता जे स्टार काय गोल घेतले तिथे दवबिंदूचं काम करतो. फुल कधी तर असेच ग्रीटिंग कार्ड्स तयार करतो, असेच डिझाईन करत असतात, असेच लोगो हे तयार करतात. तर फ्रेंड्स तुम्हाला आजचा व्हिडिओ आमचा कसा वाटला हे नक्कीच कळवा आम्हाला. आमच्या गव्हर्नमेंट आयटीआय यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक कमेंट आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायचं म्हणजे विसरू नका.